Good evening everyone, dear students. Today we are going to learn the last article of our chapter dual nature of radiation and matter, that is wave particle duality. So, let us start the wave particle duality of matter. So, what is meant by wave particle duality? So, this is the wave and particle also. We know that by de Broglie hypothesis, a particle of matter moving with very high speed behaves like wave. So, that wave is called as de Broglie wave, and the wavelength of such wave like this is called as de Broglie wavelength. So, what is actually wave particle duality of matter? See here carefully. Material particle shows wave nature under certain circumstances. It is clear that the material particle shows the wave nature only when it is moving with very high speed. So, it is clear that the material particle shows wave nature under certain circumstances. जे पदार्थाचे पार्टिकल असतात ते वेव्ह नेचर फक्त आणि फक्त काही कंडिशनमध्येच दाखवतात, आणि ती कंडिशन काय की त्याला पुरेसं मास म्हणजे खूप लहान मास आणि खूप जास्त व्हेलॉसिटी असायला पाहिजे, तरच ते वेव्ह सारखं बिहेव करू शकतात. व्हॉट इज दिस सर्टन सर्कमस्टान्सेस, म्हणजे विशिष्ट परिस्थितीमध्ये. विशिष्ट परिस्थिती कोणती? मास खूप लहान असायला पाहिजे आणि वेग खूप जास्त असायला पाहिजे. असं असेल तरच पदार्थाचा पार्टिकल हा वेव्ह नेचर दाखवू शकतो. ह्याला म्हणायचं वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी. दिस इज कॉल्ड ॲज वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर. ह्यालाच म्हणत असत वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी मॅटरची. तर पदार्थाचा पार्टिकल खूप सूक्ष्म पाहिजे आणि तो खूप वेगानं पळायला पाहिजे, ह्याला म्हणत असत सर्टन सर्कमस्टान्सेस. आणि असा पदार्थाचा पार्टिकल खूप मास कमी असलेला आणि खूप वेगानं पळत असलेला वेव्ह सारखं बिहेव करतो, ह्यालाच म्हणत असतात वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर. ह्याला पुढं कसं एक्सटेंड करायचं बघा. इट इम्प्लाइज दॅट, याचा अर्थ असा होतो की ऑल मुव्हिंग पार्टिकल पॉझेस फ्रिक्वेन्सी अँड वेवलेंथ. याचा अर्थ थोडक्यात असा होतो, जर पदार्थाचा पार्टिकल वेव्हसारखं बिहेव करत असेल तर त्याला वेव्हचे कॅरेक्टरिस्टिक्स असायला पाहिजे. वेव्हचे कॅरेक्टरिस्टिक कोणते? एक तर फ्रिक्वेन्सी, दुसरी वेवलेंथ. ही वेवलेंथ आणि अशा नंबर ऑफ वेव्ज किती असतात एका वेव्हमध्ये एका सेकंदात, त्याला त्याची फ्रिक्वेन्सी म्हणत असतात. हे दोन कॅरेक्टरिस्टिक्स हे प्रत्येक पदार्थाला असायला पाहिजे, जर तो पदार्थ खूप मोठ्या वेगानं पळत असेल आणि वेव्हसारखं बिहेव करत असेल तर. आणि याच्या अगदी विरुद्ध, जर वेव्ह असेल मुळातच तर तिला काय असायला पाहिजे? अल्सो ही जी वेव्ह असते पार्टिकलची, तिला वेव्ह नंबरसुद्धा असायला पाहिजे. वेव्ह नंबर बरोबर k = 1/λ, म्हणजे रेसिप्रोकल ऑफ वेवलेंथ इज कॉल्ड ॲज वेव्ह नंबर. मग हे सुद्धा असायला पाहिजे जर पदार्थ खूप मोठ्या वेगानं पळत असेल आणि तो वेव्हसारखं बिहेव करत असेल तर. आणि याच्या विरुद्ध मग वेव्हला काय असायला पाहिजे? ऑल वेव्ह मस्ट पॉझेस एनर्जी अँड मोमेंटम. वेव्ह पार्टिकल ड्युअलिटीचा अर्थच असा की वेव्हनी पदार्थाच्या प्रॉपर्टीज सॅटिस्फाय करायला पाहिजे आणि पदार्थानं वेव्हच्या प्रॉपर्टीज सॅटिस्फाय करायला पाहिजे. पदार्थाच्या प्रॉपर्टी कोणत्या? मास, मोमेंटम, एनर्जी. मग वेव्हला ह्या गोष्टी असायला पाहिजे. आणि वेव्हच्या प्रॉपर्टीज कोणत्या? फ्रिक्वेन्सी, वेवलेंथ, व्हेलॉसिटी. हे कोणाला पॉझेस करायला पाहिजे? तर पदार्थाच्या पार्टिकलनं पॉझेस करायला पाहिजे. हे परस्पर असायला पाहिजे, त्याला म्हणत असत वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी. सो दिस इज कॉल्ड एज वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी. सो सी हिअर केअरफुली अगेन. सो वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर, मिनिंग काय होतं त्याचं? वी कॅन ऑब्झर्व वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर इन प्रॅक्टिस फॉर मायक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट हॅव्हिंग साईज ऑफ ऑर्डर 10⁻⁻⁶ मीटर लेस दॅन ऑर इक्वल टू. It must be clear that we can observe wave for motion of particle or moving particle if and only if that size of particle is very small, that is it must be microscopic object having size of order equal to less than or equal to 10⁻⁻⁶ meter. आपण
पार्टिकलची वेव फक्त तेव्हा आणि तेव्हाच ऑब्झर्व करू शकतो जर तो पदार्थ खूप सूक्ष्म असायला पाहिजे. सूक्ष्म असेल म्हणजे त्याची साईज किती, मायक्रोमीटर आणि त्याच्या खाली असायला पाहिजे. लेस दॅन 10⁻⁻6 मीटर मीन्स इट मस्ट बी लेस दॅन ऑर इक्वल टू 1 मायक्रोमीटर. देन ओनली वी कॅन ऑब्झर्व दी वेव ऑफ अ मूव्हिंग पार्टिकल. म्हणजे पदार्थाचा पार्टिकल जर खूप मोठ्या वेगानं पळत असेल पण त्याचं मास किती असायला पाहिजे, 10⁻⁻6 मीटर, तरच त्याची वेव आपण ऑब्झर्व करू शकतो. प्रॅक्टिसमध्ये आपण जे डे टू डे लाईफमध्ये एक्झाम्पल असतात त्यांच्यासाठी वेव नेचर ऑब्झर्व करू शकत नाही. म्हणजे कसं, वी कॅनॉट ऑब्झर्व द वेव नेचर ऑफ मॅटर हॅव्हिंग मास ऑफ ऑर्डर ग्रेटर दॅन 10⁻² kg. दॅट इज फॉर अ बॉय of mass around 50 or greater than 50 kilogram, a car having mass about 500 kg or close to 1000 kg. We cannot observe the wave nature of such object having the macroscopic nature of mass. म्हणजे पदार्थाचं मास म्हणजे एखादा तुम्ही चेंडू घेतला, तो जर खूप मोठ्या वेगाने पळत असेल तर त्याची वेव तुम्ही ऑब्झर्व करू शकाल, कदाचित नाही सुद्धा, कारण त्याची वेवलेंथ ही खूप खूप लहान असते. मग एखादा व्यक्ती असेल, उसेन बोल्ट सारखा कार्यकर्ता घेतला ज्याचं वजन 40-50 किलोग्रामही असेल, तो किती वेगानं पळाला तरी त्याची वेव सारखं आपण त्याला ऑब्झर्व करू शकत नाही, कारण त्याचं मास खूप जास्त आहे. कार आहे, फेरारी का असेना, खूप मोठ्या वेगानं पळत असेल तरी पण ती वेवसारखं बिहेव केलेली आपण ऑब्झर्व करू शकत नाही, कारण त्यांच्या वेवलेंथ ज्या असतात ना त्या खूप लहान असतात. किती, लेस दॅन 10⁻34. आपल्या उघड्या डोळ्याने आपण किती बघू शकतो, मिलीमीटर, मिलीमीटरचा एखादा 10वा भाग, त्याच्या खाली आपण बघू शकत नाही. हे 10⁻34 इम्पॉसिबल आहे, म्हणजे शक्यच नाही एवढी छोटी वेवलेंथ आपण पाहू शकणं. ही कुणासाठी, एखादा पदार्थ, एखादा कार्यकर्ता, म्हणजे आपण उसेन बोल्ट सारखं उदाहरण घेतले, बॉय आहे, मुलगा आहे एखादा ज्याचं वजन साधारणतः 50 ते 100 किलोच्या आसपास असेल, तो जर किती वेगानं पळायला लागला, त्याला मर्यादित वेगानं पळायला, त्याची वेव आपण अनुभवू शकत नाही. ह्याला म्हणत असतात वेव पार्टिकल ड्युअलिटी साध्या सोप्या भाषेमध्ये. सो वी कॅनॉट ऑब्झर्व द वेव नेचर ऑफ मॅटर हॅव्हिंग मास ऑफ ऑर्डर ग्रेटर दॅन 10⁻² kg. एक्झाम्पल, अ बॉय or a car having wavelength which is very very small, about less than 10⁻34 meter. Exactly opposite part, on other hand, a moving electron possesses wavelength of order few angstrom unit, that is 10⁻10 meter. See here, 10⁻34 and 10⁻10 meter, much less or much smaller or much big we can say as compared to this one. So on other hand, the electron having very very small mass, about 10⁻34 kg, 31 kg about, actually its mass is 9.1 into 10⁻31 kilogram, means order must be equal to 10⁻30 kg. See here, where is 10⁻² kg, कुठं 10⁻² किलोग्राम आणि कुठं 10⁻30 किलोग्राम. मग 10⁻30 किलोग्राम म्हणजे खूप खूप लहान झालं इलेक्ट्रॉनचं मास, आणि तो जर वेगानं पळायला लागला तर तो आपल्यासारखा वेगानं 100 किलोमीटरनं वगैरे पळेल का, त्याचा वेग असतो 10⁻5 मध्ये 6 मध्ये. मग इतक्या वेगानं, आणि वस्तुमान किती, तर 10⁻30, इतकं जर लहान वस्तुमान आणि खूप मोठा वेग असेल तर त्याची वेवलेंथ आपल्याला पाहायला मिळते 1 अँगस्ट्रॉम युनिट इतकी, म्हणजे 10⁻10 मीटर. साध्या सोप्या भाषेमध्ये याचा अर्थ काय, एखादा पदार्थ खूप मोठ्या वेगानं पळत असेल पण त्या पदार्थाचं मास जर 10⁻, त्याची वेवलेंथ जी असते, मायक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट त्याची साईज जर असते 10⁻6 मीटरमध्ये असेल तर त्या पदार्थाची वेवलेंथ आपण बघू शकतो, ऑब्झर्व करू शकतो. डे टू डे लाईफमध्ये जे पदार्थ आपण मोठे मोठे घेतले, एखादा पर्सन असेल, एखादी कार असेल, यांच्या वेवलेंथ आपण अनुभवू शकत नाही, बघू शकत नाही, कारण त्या खूप खूप लहान असतात 10⁻34 मध्ये. आणि त्याच्या विरुद्ध आपण इलेक्ट्रॉनसारखा ऑब्जेक्ट घेतला, याच्याचं मास खूप लहान आहे, 10⁻30 ऑर्डर असते त्याची किलोग्राममध्ये, आणि त्याचं जी व्हेलॉसिटी असते ती 10⁻5, 6, 7 पर्यंत जात असते. मग एवढ्या मोठ्या वेगानं पळणारा इलेक्ट्रॉन जो असतो, मायक्रोस्कोपिक नेचर असलेला इलेक्ट्रॉन, त्याचं मास खूप लहान आहे पण व्हेलॉसिटी खूप मोठी असते, त्याच्यासाठी आपण वेवलेंथ पाहू शकतो, ऑब्झर्व करू शकतो. वेव ज्याची वेवलेंथ असते काही अँगस्ट्रॉम युनिट म्हणजे 10⁻10 मीटरमध्ये.
तर हा झाला थोडक्यात वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटरचा भाग महत्त्वाचा. सो दिस इज वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर. कन्क्लुजन, याचा अर्थ काय होतो, आपल्याला निष्कर्ष करायचा त्या चॅप्टरचा थोडक्यात. हे बघा, एक पदार्थ आहे ज्याचा मास आहे एम व्ही, इतक्या वेगानं पळत असेल, त्याचं मोमेंटम असते एम व्ही. तो त्याच पार्टिकलची वेव्ह जी असेल तिला व्हेलॉसिटी व्ही असेल, तर त्याची वेव्हलेंथ जी असते ती लॅम्डा बरोबर असते एच बाय एम व्ही. म्हणजे लॅम्डा इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू एम, अल्सो इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी जितकी जास्त तितकी वेव्हलेंथ कमी, जितकं मास जास्त असेल तितकी वेव्हलेंथ कमी असते. ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या. मग कन्क्लुजन काय होईल याच्यावरून थोडक्यात, फॉर वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर, फर्स्ट कन्क्लुजन, फॉर वेव्ह पार्टिकल ड्युअलिटी ऑफ मॅटर, द पार्टिकल नेचर डॉमिनेट्स ड्युरिंग देअर इंटरॅक्शन विथ मॅटर. जो पदार्थाचा कण असतो, पार्टिकल नेचर असतो मॅटरचा, तो कधी महत्त्वाचा रोल प्ले करतो, जर त्याचं इंटरॅक्शन पदार्थाशी असेल. म्हणजे रेडिएशन असेल, ते जर एखाद्या मेटल प्लेटवर पडला तर तिथं वेव्ह नेचर फार महत्त्वाचा नसतो, तर तिथं कोणता नेचर महत्त्वाचा असेल, पार्टिकल नेचर. सो द पार्टिकल नेचर डॉमिनेट्स, म्हणजे पार्टिकल नेचर प्रभावशाली केव्हा होतो, ड्युरिंग देअर इंटरॅक्शन विथ मॅटर. पदार्थासोबत त्यांचा सहसंबंध आला, कशाचा, रेडिएशनचा, तेव्हा कोणता नेचर महत्त्वाचा ठरतो, तर तो असतो पार्टिकल नेचर, म्हणजे फोटॉन नेचर थोडक्यात. म्हणजे वेव्ह पार्टिकल ड्युअलिटीमध्ये पार्टिकल नेचर सरस ठरतो किंवा डॉमिनेट करतो कधी, जर त्याचा सहसंबंध कशाशी, पदार्थाशी येत असेल तर. आणि त्याच्या विरुद्ध वेव्ह नेचर कधी डॉमिनेट करेल, द वेव्ह नेचर डॉमिनेट्स व्हाईल ट्रॅव्हलिंग थ्रू द स्पेस अँड टू एक्सप्लेन द फिनॉमिनॉन युझिंग देअर मायक्रोस्कोपिक नेचर हॅव्हिंग ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड as their associated wavelength. This is very very important part. वेव्ह नेचर केव्हा डॉमिनेट करत असतो, म्हणजे प्रभावशाली वेव्ह नेचर कधी होतो, जेव्हा पदार्थ किंवा ते रेडिएशन हे स्पेसमधून पळतं. आपल्याला साधा सोपा पार्ट माहिती, इव्हन आवाजसुद्धा असतो, त्याला मीडियम लागतं. जिथं मीडियम नसतं तिथून फक्त रेडिएशनच्या वेव्ह जाऊ शकतात. तिथं पार्टिकलपेक्षा जास्त वेव्हचा नेचर प्रभावशाली ठरत असतो. आणि आणखी कुठं काही फिनॉमिनॉन असतात, इंटरफरन्स आहे, डायफ्रॅक्शन आहे. हे पदार्थाचं तेव्हा होऊ शकतं जेव्हा त्या डायफ्रॅक्शन स्पेशली जेव्हा पदार्थाची साईज ही त्या रेडिएशनच्या वेव्हच्या वेव्हलेंथच्या बरोबर असते, तेव्हा आपण त्याचा फक्त वेव्ह नेचरच प्रभावशाली गृहीत धरू शकतो किंवा वेव्ह नेचर तिथं इम्पॉर्टंट रोल प्ले करू शकतो. पार्टिकल नेचर प्रभावशाली रोल प्ले करू शकत नाही. सो द वेव्ह नेचर डॉमिनेट्स while traveling through the space and to explain the phenomenon using their light. Phenomenon of light like reflection, refraction, interference, diffraction, polarization, these can be explained only using the microscopic nature having order of magnitude as their associated wavelength. So wavelength of light is of order 10 to power of minus 7 meter, that is angstrom unit, 10 to power of minus 10 meter. So it is microscopic nature. At that time the wave nature dominates. So this is conclusion of wave particle duality of matter. One last example, where the wave particle duality of matter is used, it is electron microscope, which is actually the picture is given on the cover page, back side of your book. The cover page, the back side of the cover page or cover of your textbook this year. So electron microscope, the picture is given on the back side of your textbook. That electron microscope works on the principle of wave particle duality. See here carefully, this is actually systematic diagram of the electron microscope, internal structure. Here is again electron gun, that is source of electron. This is called electron gun. That electron gun or flow of electron beam is allowed to pass through this high voltage anode. It guides the flow of electron, convert it into beam of electron. Such beam of electron moves with very high speed through the different magnetic lens, that is condenser lens, aperture, scan coil, objective lens. These lens
are actually not optical lens, these are the magnetic lens which accelerates the flow of electron, which was actually formed by this electron gun. जे इलेक्ट्रॉन गननी तयार केलेली इलेक्ट्रॉनचा बीम असतो तो ॲनोडमधून एका सरळ रेषेत पळतो आणि त्यांना पुढे गाईड करण्यासाठी कंडेन्सर लेन्स, ऑब्जेक्टिव्ह लेन्स असतात आणि सर्वात शेवटी टार्गेट असतं जिथे ते इलेक्ट्रॉन पडतात आणि त्याची जी वेवलेंथ असते त्या वेवलेंथचा वापर करून इलेक्ट्रॉनची म्हणजे डी ब्रॉग्ली वेवलेंथचा वापर करून त्याचं जी रिझॉल्विंग पॉवर असतो इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा तो खूप मोठा असतो, कारण त्याची वेवलेंथ जी असते ती काही अँगस्ट्रॉममध्ये असते. जितकी लहान वेवलेंथ तितका रिझॉल्विंग पॉवर जास्त. मग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचं जे स्ट्रक्चर असतं किंवा वर्किंग असतं, तुमच्या पुस्तकामध्ये नाव दिले ट्रान्समिशन TEM, ट्रान्समिशन इमिशन मायक्रोस्कोप. तर त्याचं वर्किंग जे असतं ते डी ब्रॉग्लीच्या हायपोथिसिसवर काम करतं. म्हणजे डी ब्रॉग्लीच्या हायपोथिसिसला सपोर्ट करणारा डेव्हिसन अँड जर्मरचा एक्सपेरिमेंट आणि ॲक्च्युली ते प्रॅक्टिकली शक्य आहे हे दाखवणारं इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग. इथं थिअरॉटिकली हा चॅप्टर आपला संपला. इथं थांबूयात आपण. पुढच्या तासामध्ये त्याचे न्यूमरिकल प्रॉब्लेम्स बघूयात. सो ठीक आहे.